हॅलो मित्रांनो, कसे आहात? घरी राहा, सुरक्षित राहा. कोरोनाच्या काळामध्ये आपल्या आरोग्याची काळजी घ्या. ओके ना. या सगळ्या सुरक्षिततेमध्ये सुद्धा आपल्याला आपलं एज्युकेशन थांबवायचं नाही. त्यामुळं या गाडीबाजीमध्ये सर्व प्राध्यापक तुमच्यासाठी दररोज व्हिडिओ घेऊन येतात असतात. तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि त्यातून नॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करा. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दी वर्किंग ऑफ कार्नॉट हीट इंजिन. वर्किंग ऑफ कार्नॉट हीट इंजिन. म्हणजेच याला आपण एक वेगळं पण नाव देऊ शकतो. दॅट इज इट इज ऑल्सो कॉल्ड एज कार्नॉट सायकल. कार्नॉट सायकल. तर थर्मोडायनामिक्स चॅप्टर मध्ये आपण काय काय स्टडी केले तुम्हाला सर्वांना माहिती आहे की थर्मोडायनामिक्स इज द ब्रांच ऑफ फिजिक्स which deals with the study of conversion of heat energy into mechanical work. On the basis of this concept, we are going to design the engine which converts the heat energy into mechanical work. म्हणजे पेट्रोल आपण घातलं, आपण एखाद्या गाडीमध्ये टू व्हीलर असू दे, फोर व्हीलर असू दे, त्याचं इंजिनचं मॉडेल तुमच्या समोर ठेवतो. बघा इंजिन कसं असतं. त्या इंजिन मध्ये एक काय आहे, एक सिलेंडर आहे. हे सिलेंडर एका याला क्रँकला काय केलेलं आहे, जोडलेलं आहे. ह्या क्रँकला जोडलेलं आहे. हे क्रँक एका याला फिट केलेलं आहे. आणि हे इंजिन काय होतं बघा की ह्या इंजिन मध्ये किंवा ह्या याच्यामध्ये वर्किंग सबस्टन्स मध्ये एका बाजूनं काय येतं, ऑइल येतं. एका बाजूनं ऑक्सिजनचं सप्लाय असतं, O2 असतं. आणि एका बाजूनं इग्निशन असतं, इग्निशन. ओके. आता काय होईल बघा की एका बाजूनं ऑइल आलं, ऑक्सिजन सप्लाय केलेलं आहे, जळण्यासाठी ऑक्सिजन लागतं. ऑइल आलेलं आहे, एक दोन थेंब ऑइल आले, ऑक्सिजन आला, इग्नाइट झालं, तर इथं काय होईल, हीट एनर्जी तयार होईल. सो दिस ऑइल बर्न्स. व्हेन इट बर्न्स इट ऑक्युपाइज, इट नीड्स द एक्स्ट्रा एनर्जी, दॅट इज द स्पेस. व्हेन इट नीड्स एक्स्ट्रा स्पेस इट गिव्स प्रेशर ऑन दिस पिस्टन. त्या पिस्टनवर काय करेल, जोरात प्रेशर टाकेल. पिस्टन जोरात प्रेशर टाकलं की हे पिस्टन काय होईल, इथपर्यंत जाईल. इथपर्यंत काय गेल्यामुळं हे चाक फिरेल, इथपर्यंत गेली. हे पिस्टन आता इथपर्यंत, हे चाक फिरलं, याला म्हणायचं आहे थर्मल एक्सपान्शन. इट इज एक्सपान्शन. परत त्यामुळे ऑइल यायचं बंद झालेलं आहे, इथं ऑक्सिजन यायचं बंद झालं, इग्निशन पण नाहीये. त्यामुळे परत काय होणार, कॉम्प्रेशन. हे जे एक्सपान्शन आहे इथून ते इथपर्यंत परत कॉम्प्रेशन होईल, परत सिलेंडरचं पिस्टन इथपर्यंत येऊन थांबेल. सो इन एव्हरी स्टेप, oil comes, oxygen comes, ignition, then there is explosion. Due to this explosion, the compression, retraction, compression, retraction. That means expansion and compression. Expansion, compression takes place. Due to this, piston moves. Piston जसं मूव्ह होईल तसं हे चाक फिरायला लागेल. आणि ह्या चाकाला काय जोडलेलं आहे, इथं गाडीचं व्हील जोडलेलं आहे. हे गाडीचं व्हील आहे. हे गाडीचं व्हील ऑटोमॅटिकली फिरेल आणि तुमची गाडी पळायला लागेल. हे आहे सिस्टीम एखाद्या इंजिनचं. म्हणजे इंजिन मध्ये आपण काय केलं की इथं ऑक्सिजन, ऑइल घेतला, ऑक्सिजन पाठवला, इग्निशन केलं, म्हणजे हीट तयार केली. इथं काय तयार केलं, हीट तयार केलं. हीट तयार केल्यानंतर हीटमुळे हे एक्सपान्शन होईल. हीट एक्सपान्शन झालं की ह्याच्यात परत टेम्परेचर कमी होईल, हीट कमी होईल, परत हे कॉम्प्रेशन होईल. एक्सपान्शन, कॉम्प्रेशन. जर तुम्ही टू व्हीलरच्या दुकानामध्ये वगैरे गेला मेस्त्रींच्याकडे तर त्याचं वर्किंग तुम्हाला बघायला मिळेल. हे इंजिन जोरात फास्ट वर्किंग होत असताना तुम्हाला जर लक्षात येईल
की हे वर्किंग झाल्यामुळे हे व्हील फिरेल, हे व्हील फिरल्याबरोबर तुमचं जे गाडीचं चाक आहे त्या गाडीच्या चाकाला आपण काय केलेलं आहे की जोडलेलं आहे आणि गाडी पळायला चालली. सो दिस इज द मॉडेल ऑफ इंजिन. दिस इंजिन कन्वर्ट्स this oil, oxygen, that is nothing but heat. This heat is converted into mechanical. Heat is converted into mechanical energy. समजलं का सगळ्यांना? इथं दोन भाग आपण बघितले. एक भाग आहे की एक्सपान्शन आणि दुसरा भाग आहे कॉम्प्रेशन. एकदा एक्सपान्शन होणार, एकदा कॉम्प्रेशन होणार. पण हे जे सिलेंडर आहे ज्याच्यामध्ये आपण गॅस भरलेला आहे ते एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन होत असताना त्याच्यामध्ये दोन प्रकारचे एक्सपान्शन होतात आणि दोन प्रकारचे कॉम्प्रेशन होतात. दोन प्रकारचे एक्सपान्शन मध्ये एक आहे आयसोथर्मल एक्सपान्शन. आयसोथर्मल एक्सपान्शन. त्याचबरोबर दुसरं जे आहे त्याला म्हणतात ॲडियाबॅटिक एक्सपान्शन. ॲडियाबॅटिक एक्सपान्शन म्हणजे इथं एक्सपान्शन होताना फक्त एकच प्रकारचे एक्सपान्शन होत नाही तर किती प्रकारचे होतात? दोन प्रकारचे एक्सपान्शन होतात. एक आयसोथर्मल एक्सपान्शन अँड सेकंड वन दॅट इज ॲडियाबॅटिक एक्सपान्शन. आणि कॉम्प्रेशन होताना सुद्धा दोन प्रकारचे कॉम्प्रेशन होतात. एक आयसोथर्मल कॉम्प्रेशन, आयसोथर्मल कॉम्प्रेशन अँड सेकंड वन दॅट इज ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. सो इन ईच स्टेट म्हणजे एकदा चाक इथून फिरून इथं परत आलं, इथून स्टार्ट झालं इथून जाऊन इथं परत आलं तर कॉम्प्रेशन रेट प्रमाणे काय होणार? एक्सपान्शन आणि कॉम्प्रेशन होणार आहे. तर कॉम्प्रेशन आणि एक्सपान्शन किती किती प्रकारे होतात? दोन दोन प्रकारे. एक आयसोथर्मल एक्सपान्शन, ॲडियाबॅटिक एक्सपान्शन आणि आयसोथर्मल कॉम्प्रेशन अँड ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. आता आयसोथर्मल चेंज मध्ये आपण ऑलरेडी वर्क डन इन आयसोथर्मल एक्सपान्शन हे रिलेशन मिळवलेलं आहे. रिलेशन काय सांगतं की दॅट इज W इज इक्वल टू वर्क डन. वर्क डन म्हणजे काय? दॅट इज दिस इज द मेकॅनिकल वर्क. सो वर्क डन इज गिवन बाय दॅट इज R into T log of to the base E V2 divided by V1. That is V2 is final value, V1 is initial value. हे रिलेशन आपण मिळवलेलं आहे. ॲडियाबॅटिक मध्ये सुद्धा तसंच आहे. ॲडियाबॅटिक एक मध्ये आपण W मिळवलेला आहे. काय मिळवलेलं आहे? R डिवाइडेड बाय गॅमा मायनस 1 T2 मायनस 3. हे रिलेशन आपण ऑलरेडी मिळवले. ह्या दोन्हींचा वापर करायचा. इथं वर्क डनचा वापर करायचा, इथं वर्क डनचा वापर करायचा. त्याचबरोबर इथं वर्क डन, इथं वर्क डन, सगळे टोटल वर्क डन किती झालं एकदा एक्सपान्शन होऊन कॉम्प्रेशन व्हायला. आज सगळ्याची बेरीज करायची आणि याच्यावरून या इंजिनचं काय कॅल्क्युलेट करायचंय की इफिशियन्सी किती आहे. म्हणजे ऑइल आपण 1 लिटर ऑइल टाकलं तर ही गाडी किती किलोमीटर पळेल याची इफिशियन्सी आपल्याला काढायची. ओके. सो नाउ वी आर गोइंग टू डेव्हलप. दिस इज अ मॉडर्न इंजिन बट द कार्नॉट इज द सायंटिस्ट who imagined the ideal engine at initial stage and how he developed the engine we are going to see. आता हे इंजिन कसं होतं हेही तुम्हाला माहिती आहे. त्या इंजिनचं एक्सप्लेनेशन आपण ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. दॅट इंजिन कन्सिस्ट वर्किंग सबस्टन्स. जसं आपण मगाशी वर्किंग सबस्टन्स पाहता की नाही या पद्धतीनं इथे एक वर्किंग सबस्टन्स आहे. वर्किंग सबस्टन्स मध्ये काय घातलेलं आहे? एक सिलेंडर आहे. ह्या सिलेंडरचे दोन्ही काय हे काय यस काय ॲडियाबॅटिक वॉल आहे आणि ही जी वॉल आहे ही डायथर्मिक वॉल आहे. म्हणजे एनर्जी घेणं आणि एनर्जी देणं याच्याकडून होऊ शकतं, इकडनं मात्र होत नाही. सो नाउ दिस वर्किंग सबस्टन्स consider this working substance is in the state A having the state parameters P1, V1 and T1. हे स्टॅट पॅरामीटर्स आहेत. परत ह्या कार्नॉट हीट इंजिन मध्ये आणखीन 3 भाग आहेत. दिस इज द सिलेंडर दॅट इज नोन एज वर्किंग सबस्टन्स. नाउ दिस that the Carnot heat engine consists 3 more parts. One it is called as source, then non-conducting platform, and one more that is called as sink. Yes, they shall mark.
Source is at temperature T1, sink is at temperature T2. So this state is considered to be the initial state of the working substance. So initial state of a system. असं कन्सिडर केल्यानंतर आपण आता काय करूया, हा सिलेंडर उचलून इथं ठेवूया. इथं ठेवला तर काय होईल बघा, समजा वर्किंग सबस्टन्स आपण इथं ठेवला. So now you are going to put the working substance here. What will happen here? The energy from the source will be absorbed by the cylinder. म्हणजे जसं आपण ऑइल घेतो की नाही इंजिन मध्ये, तसं इथून या ह्याच्यामधून हॉट रिझर्वायर मधून, ज्याचं टेम्परेचर T1 आहे, हायर टेम्परेचर आहे, त्या हॉट रिझर्वायर मधून एनर्जी या सिलेंडरला मिळेल. ह्या सिलेंडरला एनर्जी मिळाली की सिलेंडर काय होईल, it will get expanded, no? It will get expanded. So the expansion takes place. But temperature बघा कंपेअर करा, इथं टेम्परेचर T1 आहे, वर्किंग सबस्टन्सचं टेम्परेचर T1 आहे आणि इथं टेम्परेचर किती आहे, T1 आहे. याचा अर्थ टेम्परेचर रिमेन्स कॉन्स्टंट, then this is that the expansion is called isothermal expansion. So now first we are going to calculate the isothermal expansion. Isothermal expansion. Isothermal expansion कुठं पर्यंत जातो बघा. समजा सपोज करूया की P1 पासून इथं प्रेशर आपण म्हणूया P2. एक्सपान्शन झालं तर व्हॉल्यूम वाढेल, V2 झालं, टेम्परेचर मात्र कॉन्स्टंट आहे. सो नाउ द स्टेट A having the variables P1, V1, T1 changes to state B. आपण सपोज करूया that is the variables P2, V2, T1. T1 का, कारण isothermal आहे, isothermal मध्ये temperature remains constant. Okay, so now you will change the state of the system from A to this another state of the system, that is B. Here now we are going to calculate the work done. समजा work done W1 आपण मानला. किती असेल work done सांगा बघा, किती असेल work done? You know the formula for isothermal, that is the work done. So that is R, temperature किती आहे, T1 आहे, log 2 the base E मानूया आपण, 2.303 न घेता E मानूया. फायनल व्हॉल्यूम किती आहे, V2 आहे, इनिशियल व्हॉल्यूम किती आहे, V1 आहे. Equation number 1. So this is the work done by absorbing some amount of energy. या एनर्जीला आपण म्हणूया Q1. एनर्जी किती घेतली त्याला, Q1 एवढी एनर्जी घेतली. So now this Q1 amount of energy whenever absorbed by the system, then there is that total Q1 amount of heat is converted into work. That work is given by this one. Second, आता आपण काय करूया की इथून हे सिलेंडर उचलूया. इथून सिलेंडर, आता सिलेंडरची स्टेट काय आहे, P2, V2, T1 आहे. आता हा सिलेंडर आपण इथं ठेवूया. हा सिलेंडर जर समजा मी इथं ठेवला, सपोज करा त्या इथं ठेवला तर काय, इथं काय होतं, P2, V2, T1 होतं. इथं एनर्जी घेतलेली आहे, इथं मात्र नॉन कंडक्टिंग प्लॅटफॉर्म आहे, इथं एनर्जी घेण्याचा संबंधच नाही, सोर्स नाहीये. तरी सुद्धा इथं एक्सपान्शन थोड्या वेळासाठी एक्सपान्शन होतं आणि इथं एक्सपान्शन होत असताना इथं कंटिन्युअस एनर्जी सप्लाय नसल्यामुळे when the gas is expanded, then its temperature decreases. So now this, that is the P1, V1, P2, V2, T1, it changes to P3, V3, T2. हे लक्षात ठेवा. So that is P2, V2, T1 changes to P3, V3, T2. याचा अर्थ काय झाला की इथं काय झालेलं आहे, T1 changes to T2. So temperature changes, but no energy is added to the system. No energy added to the system असेल तर adiabatic expansion आहे. लक्षात आलं, टेम्परेचर चेंज झालेलं आहे,
adiabatic expansion आहे. So now you are going to write this expansion when the cylinder is put on non-conducting platform, then there is adiabatic expansion. During the adiabatic expansion, you know that the work done, formula for work done, it is given by W2 is equal to, फॉर्म्युला आपण ऑलरेडी मिळवलेला दुसऱ्या एका व्हिडिओ मध्ये बघा ते, जर तुम्हाला माहित असेल तर R डिवाइडेड बाय गॅमा मायनस 1 इनटू हायर टेम्परेचर किती आहे, फायनल टेम्परेचर किती आहे T2 आहे अँड इनिशियल टेम्परेचर किती आहे T1 आहे. लक्षात आलं. सो T2 मायनस T1 इट इज इक्वेशन नंबर 2. So when the working substance is placed from, that is the A to here on the cylinder, the state changes from A to B. Now working substance get on non-conducting platform. Then this B state of the working substance changes to C state of the variables. Variables काय असतील सांगायचं की P3, V3, T2. So now we can write like this, that is the B state having the P2, V2, T1 changes to C state, that is P3, V3, T2. So that is the when placed here. Now इथून एनर्जी घेतली, थोडा वेळ थांबलो, एक्सपान्शन झालं, परत आता आपण काय करणार आहे, सिंक जवळ ठेवणार आहे. सिंक जवळ ठेवला तर when you keep the cylinder on the sink, what will happen? Sink absorbs the some remaining amount of energy from the cylinder. Whatever it is converted into work, leave it. But whatever the higher temperature, that is the energy is absorbed. Energy absorbed by the sink. Sink energy काढून घेणार. काढून घेण्याचा अर्थ काय होईल, compression. So that is the cylinder get compressed. But T2 again remains. याचं सुद्धा T2 temperature आहे, याचा अर्थ T2 temperature remains constant. So compression is isothermal compression. लक्षात आलं, इथं T2 आहे, इथं T2 आहे, याचा अर्थ इथं कॉम्प्रेशन जे होणार आहे त्यावेळी काय होणार, that is isothermal compression. But pressure changes to P4, volume changes to V4, and temperature remains constant T2 and T2. So when the cylinder is kept from this to this, some amount of energy is absorbed at lower temperature, then there is change in state of the system, then this state is represented as, now we can represent like this. So third I will write here the isothermal compression. Isothermal compression. So isothermal compression असू दे किंवा एक्सपान्शन असू दे, आपल्याला काय पाहिजे, वर्क डन सेम आहे. So now here the state of the system C, इथं स्टेट C मिळाली होती, C that is P3, V3, T2 changes to काय होईल, D स्टेट मिळेल. समजा याचे व्हेरिएबल्स काय असतील, P4, V4, T2. T2 कॉन्स्टंट आहे म्हणून आपण आयसोथर्मल म्हणतो. लक्षात आलं सगळ्यांना. So now when the cylinder is kept at this, then you will get isothermal compression, that is state changes C to D by varying its variables. Now at this point the energy is taken, that is energy Q2 is amount of energy is absorbed. So energy is released. एनर्जी रिलीज करणं, जेवढी एनर्जी रिलीज करेल तेवढेच कॉम्प्रेशन होणार आहे. याचा अर्थ दिस एनर्जी रिलीज्ड Q2 is equal to W3, that is work done, that is given by his expression is, so R T1 च्या ऐवजी T2 येईल, log of to the base. इथं फायनल व्हॉल्यूम किती आहे, P4 आहे आणि इनिशियल व्हॉल्यूम किती आहे, V3 आहे. इक्वेशन नंबर 3. सो कन्सिडर दिस. म्हणजे काय केलं, हायर कडनं एनर्जी घेतली, त्यानंतर इथं एक्सपान्शन झालं आणि लोअर कडे उरलेली एनर्जी देऊन टाकली.
So the higher energy taken from the higher, that is the atmosphere, and given to the lower atmosphere. But some amount of energy is converted into work done. So now this is the total work done we are going to calculate. So now finally आता आपण हे तीन स्टेप बघितली. आता परत काय करूया आपण, परत काय करायचं, इथली एनर्जी ऍब्सॉर्ब झाली, जेवढी एनर्जी इकडे घेतली होती वर्क डन झालं, उरलेली एनर्जी याला देऊन टाकली, म्हणजे परत सिलेंडर आहे त्या स्टेटला यायला पाहिजे. सो व्हेन वी केप्ट the cylinder on the non-conducting platform, again it attains its original component, that is original state A, when the pressure is P1, volume is V1, temperature is T1. So temperature changes from T2 to T1. Temperature changes from T2 to T1. That means the adiabatic. Temperature changes means adiabatic. Temperature remains constant means isotope. आपल्याला वेगवेगळे वर्क डन मिळतात. तर ज्यावेळी तुम्ही इथून उचलून इथं ठेवला तर you will get the fourth state, that is the adiabatic compression. Adiabatic compression. हे 10 मार्कासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आपण पहिल्यांदा काय केलं बघा, परत एकदा adiabatic साठी रिलेशन आहे तेच रिलेशन घ्यायचं आहे. दॅट इज W4 इज इक्वल टू चेंजेस कुठून T2 टू T1 झालेला आहे, हायर टेम्परेचर T2 टू T1. सो R divided by gamma minus 1 T1 minus T2. So this is equation number 4. लक्षात आलं. So now the substance gate, that is the changes isothermal expansion, adiabatic expansion, isothermal compression, adiabatic compression. So now the fourth state, one isothermal expansion from A to B, adiabatic expansion from B to C, isothermal compression from C to D, and adiabatic compression, that is again D from, that is variables P4, V4, T2 to original state A, that is A P1, V1, T2. So these are the one cycle couplets. म्हणजे फक्त ह्यानं वर्किंग सबस्टन्सनं काय केलं, एक्सपान्शन कॉम्प्रेशन. लक्षात आलं, दोन एक्सपान्शन आहे, दोन कॉम्प्रेशन आहे. सो वन्स अगेन the state gets its original variables, original state. In each state, this state absorbs some amount of energy from this hot reservoir at temperature T1 and releases some amount of energy to the sink where it is at lower temperature T2. समजलं. हेच सर्व जर आपण एखाद्या इंडिकेटर डायग्राम न करायचं असेल तर इंडिकेटर डायग्राम इज द ग्राफ बिटवीन टू व्हेरिएबल्स, एनी टू व्हेरिएबल्स याच्यातनं घ्या. समजा P आणि V व्हेरिएबल घेतले, एक स्टेट मानलं A, याला आपण मानूया P1 V1 आपण मानलं, A स्टेट व्हेरिएबल मानलं. सो स्टेट चेंजेस फ्रॉम A टू B, it is isothermal expansion. Yes, isothermal expansion. So now this state P2 V2 at temperature remains constant T1. आता दूसरा adiabatic expansion. So here the B changes to C. B changes to C. So this is point C, P3 V3. But temperature changes to T2. This temperature remains constant, but here temperature changes. That means adiabatic expansion takes place. Now, and this third point, C to D. C to D means this again compression. It is expansion. But here compression. इथं तुम्हाला लक्षात येईल, इथं V1 आहे, इथं V2 आहे, इथं V3 पण वाढलेला आहे, थोडाफार वाढलेला आहे, आणि इकडे मात्र काय झालंय, compression. So this is goes in this direction. So this point we will get D P4 V4 T2. Temperature remains constant T2. Right? त्यानंतर काय होईल, लास्ट वन adiabatic compression from D to A. This is adiabatic compression. And here the temperature again changes from T2 to T1. So
isothermal expansion, isothermal compression, adiabatic expansion, adiabatic compression. So this is nothing but the one cycle completes. This cycle gives the state of the system once again reverses. This cycle is called as Carnot cycle. This is the Carnot cycle. Now you are going to calculate the efficiency. हे समजलं असेल तर आपण त्याचं efficiency calculate करूया. So already you know the efficiency definition of efficiency. Efficiency is denoted by eta. This efficiency is nothing but the output divided by input. म्हणजे efficiency याचा अर्थ त्याची कॅपॅबिलिटी की त्याला किती दिलं आणि त्याच्याकडनं काढून किती घेतलं. त्याला किती दिलं आउटपुट, त्याच्याकडून मिळालं किती आणि त्याला दिलं किती. त्याला आउटपुट जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यातून वर्क डन मिळालेलं आहे. मेकॅनिकल हीट एनर्जी इज कन्वर्टेड टू मेकॅनिकल एनर्जी. सो आउटपुट मिळालेलं आहे, दॅट इज टोटल वर्क डन आपल्याला मिळालेलं आहे. आणि इनपुट काय दिलेलं आहे, हीट एनर्जी दिलेली आहे. किती दिलेली आहे, Q1 दिलेली आहे. सो दिस फिगर इज सिमिलर टू दी लास्ट व्हिडिओ आपण मध्ये बघितलाय की इथं हॉट रिझर्वायर आहे ऍट टेम्परेचर T1, कोल्ड रिझर्वायर आहे ऍट टेम्परेचर T2. It is low region. So now the engine takes hot, that is the heat from the hot reservoir, converts it into work. This amount of energy is Q1, and some amount of energy, remaining amount of energy is given to the lower temperature, that is at temperature, that is the Q2 is the amount of heat energy given to the lower. Now the total work done must be equal to, total work done किती असेल, इकडने घेतलेली किती आहे Q1, दिली किती आहे Q2. So total work done must be Q1 minus Q2. So that is eta is equal to W च्या ऐवजी Q1 minus Q2 ठेवा. Q1 minus Q2 divided by input किती आहे Q1. So eta must be equal to 1 minus Q2 divided by Q1. So this is the formula which gives the efficiency of that heat engine, that is known as Carnot heat engine. From this efficiency, you know that the any efficiency is less than 1. Is less than 1. That means it is less than 100%. Is it? So this is the all about the working of Carnot heat engine as well as Carnot cycle. Thank you.